निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभागाने सुरू केलेल्या शब्द अमृताचे या अभिवाचन उपक्रमातील आजचे 23वे पुष्प डोळ्यांचे आरोग्य या पुस्तकातील आहे। केंद्राच्या विविध उपक्रमांमध्ये योग शिबिरे, प्राणायाम वर्ग, आसने, शुद्धिक्रिया या वर्गांचे नियोजन नेहमीच केले जाते। आपले मानसिक व शारीरिक आरोग्य स्वस्थ व संतुलित राहण्यासाठी याचा उपयोग होतो। कान, नाक, डोळे, जीभ, त्वचा या 5 इंद्रियांच्या सहाय्याने माणूस ज्ञान ग्रहण करीत असतो। सभोवतालच्या सृष्टीचे ज्ञान करून देणारे डोळे हे सर्वात महत्त्वाचे इंद्रिय आहे। या डोळ्यांची काळजी घेणे महत्त्वाचे आहे। योगामध्ये अनेक शुद्धिक्रिया शिकवल्या जातात। या शुद्धिक्रियांपैकी काही क्रिया या थेट डोळ्यावर परिणाम करतात। या पुस्तकात आपल्याला याची माहिती व त्राटकांचे विविध प्रकार सांगितले आहेत। दैनंदिन सरावासाठी वेळापत्रक दिले आहे। चष्मा लागणे व मोतीबिंदू यावर प्रतिबंधक उपाय म्हणून याचा उपयोग होऊ शकतो। यासाठी हे पुस्तक आपल्या संग्रही असणे आवश्यक आहे। केवळ 25 रुपयात विवेकानंद केंद्राच्या शाखेत हे पुस्तक उपलब्ध आहे। यासाठी 98 81 06 1686 या क्रमांकावर संपर्क साधावा। नमस्कार। डोळ्यांचे आरोग्य या पुस्तकातील अभिवाचन आता मी सादर करणार आहे। प्रकरण पहिलं, सर्वेंद्रियाणां नयनं प्रधानम। पंचमहाभूतांचं ज्ञान होण्यासाठी परमेश्वरानं माणसाला 5 ज्ञानेंद्रिय दिली आहेत। कान, नाक, डोळे, जीभ आणि त्वचा यापैकी कोणत्या इंद्रियाद्वारे माणूस जास्तीत जास्त ज्ञान ग्रहण करतो याचा शास्त्रज्ञांनी अभ्यास केला। तेव्हा असं दिसून आलं की 85% ज्ञानग्रहण हे डोळ्यांमार्फत होत असतं। इतर 4ही ज्ञानेंद्रियांचा मिळून वाटा आहे तो केवळ 15%। म्हणूनच सभोवारच्या सृष्टीचं ज्ञान करून देणारं डोळा हे सर्वात महत्त्वाचं इंद्रिय आहे। सर्वेंद्रियाणां नयनं प्रधानम असं म्हटलं आहे ते यामुळेच। साहजिकच आजच्या जेटच्या युगात आपण सभोवारच्या सृष्टीचं शक्य त्या मार्गांनी ज्ञान करून घेत असताना डोळ्यांचं कामही वाढलं आहे। अर्थात डोळ्यांचं काम वाढलं आहे
याचा अर्थ असा नाही की आपण पूर्वीच्या लोकांपेक्षा फार जास्त वेळ काम करतो. कामाचा एकूण वेळ जवळजवळ तेवढाच आहे. बदल झाला आहे तो कामाच्या स्वरूपामध्ये. हा बदल अशा तऱ्हेने झाला आहे की ज्यामुळे डोळ्यांवर अधिकाधिक ताण पडत आहे. आपण करीत असलेली कामं ही डोळ्यांवरचा ताण वाढवणारी आहेत. डोळ्यांवरचा ताण म्हणजे नेमकं काय? ज्या काळी समाज भौतिकदृष्ट्या आजच्या इतका प्रगत नव्हता, त्या काळी जवळची वस्तू पाहण्याची आवश्यकता फारशी नव्हती. डोळ्यांचा बहुतांश उपयोग व्हायचा तो लांबच्या वस्तू पाहण्यासाठी. माणसांच्या डोळ्यांची रचना अशी झाली आहे की अशा लांबच्या वस्तू पाहताना ते तणावरहित असावेत. डोळ्यांच्या कोणत्याही स्नायूंवर अशा वेळी ताण पडू नये. मात्र ज्यावेळी आपण जवळची वस्तू पाहतो त्यावेळी डोळ्यातील भिंगाची जाडी बदलते आणि प्रत्यक्ष डोळ्याचा आकारही बदलतो. जवळची वस्तू पाहण्यासाठी हे बदल डोळ्यात होतात. ते घडवून आणण्यासाठी डोळ्यांशी संबंधित असणारे स्नायू ताणले जातात. हा स्नायूंवरचा ताण म्हणजेच डोळ्यांवरचा ताण. आजच्या जेटच्या युगात अनेक गोष्टींमुळे हा ताण आपल्या डोळ्यांवर पडत असतो. शारीरिक श्रमाची कामं कमी होऊन पेपरवर्क आणि टेबल वर्क वाढल्यामुळे दृष्टी जवळच्या कागदावर बराच काळ एकाग्र करावी लागते. कामावर जाण्याचा आणि येण्याचा वेळ वाढला. त्या वेळेचा सदुपयोग करण्यासाठी आपण वाहनातच वाचन करतो. म्हणजेच पुन्हा जवळच्या वस्तूवरच दृष्टी एकाग्र करतो. दमून घरी परत आल्यावर आपण फिरायला न जाता दूरदर्शन पाहत बसतो. मुलांना त्यांचं बालपण खाऊन टाकणाऱ्या शाळात लहानपणीच अडकवल्यामुळे वाचन, लेखन आदी प्रकारांना फार अल्पवयात तोंड नव्हे तर डोळे द्यावे लागतात. मुलांचं मैदानावरचं खेळणंही अनेक कारणांनी कमी झालं आहे. या सर्वांमुळे डोळ्यांवरचा ताण सतत वाढत आहे. ताणांचे हे प्रकार आपल्या माहितीचे अन परिचयाचे आहेत. या सगळ्यामुळे आपल्या डोळ्यांवर सतत ताण पडतो आणि मग चष्मा लागतो. हे आपल्यापैकी बहुतेकांना ठाऊक आहे. पण डोळ्यांचे आरोग्य बिघडवणारा आणखी एक मोठा घटक आहे की जो फारसा कोणाला ठाऊक नाही. तो म्हणजे मनावरचा ताण. मन आणि डोळे यांचा फार जवळचा संबंध आहे आणि त्यामुळेच मानसिक ताण डोळ्यांवरचा ताण वाढवण्यास कारणीभूत होते. आजच्या धावपळीच्या जगात अनेक कारणांनी आपल्या मनावर ताण असतो हे आपल्याला ठाऊक आहे. सकाळी उठून घरची कामं घाईघाईनं आवरून कामावर पोहोचण्याची चिंता, कामाच्या ठिकाणी उत्पादनाची घाई, कामं वेळेत होतील की नाही याची चिंता, वरिष्ठांची भीती, बरोबरच्या कर्मचाऱ्यांशी करावी लागणारी स्पर्धा, जमा खर्चाची तोंड मिळवणी करण्याची चिंता, भवितव्याची काळजी, हे सगळं करीत असताना होणारी धावपळ, दगदग, कुतरोड, घालमेल या सगळ्यामुळे आपण सतत मानसिक तणावाखाली असतो. या मानसिक अस्वास्थ्याचा परिणाम डोळ्यांचं स्वास्थ्य बिघडवण्यास कारणीभूत ठरतो. डॉक्टर बेट्स
आपल्या बेटर आयसाइट विदाउट ग्लासेस या पुस्तकात लिहितात, द प्रॉब्लेम्स ऑफ विजन आर फार मोर इंटिमेटली असोसिएटेड विथ द माइंड than is ordinarily supposed, and they can by no means be solved by putting concave, convex, or astigmatic lenses before eyes. आपल्या डोळ्यांच्या समस्या आपण समजतो त्यापेक्षा खूपच जास्त प्रमाणात मनाशी निगडित आहेत. डोळ्यांपुढे भिंग ठेवून त्या समस्यांची सोडवणूक शक्य नाही. म्हणजेच चष्मा हा नेत्रदोषांवर खरा उपाय नव्हे, तो एक तात्पुरता वरवरचा पर्याय आहे. मूळ कारणांवर जर इलाज केला नाही तर डोळ्यांचा नंबर वाढतच राहतो. चष्मा आणि नंबर यातली शर्यत कधी संपतच नाही. म्हणून मूळ कारणावर इलाज होणं अत्यंत महत्वाचं. डॉक्टर बेट्स म्हणतात, द फॅक्ट इज दॅट when the mind is at rest, nothing can tire the eyes, and when the mind is under a strain, nothing can rest them. Anything that rests the mind will benefit the eyes. योगाचा उपयोग होतो तो नेमका या ठिकाणी. योग वसिष्ठ या ग्रंथात योगाची व्याख्या, मनः प्रशमनोपायः योगः इति अभिधीयते. मनाचं प्रशमन करण्याचं तंत्र म्हणजे योग अशी केली आहे. योगशास्त्रात सांगितलेल्या विविध तंत्रांचा उपयोग मनःशांतीसाठी आणि त्यातून स्वास्थ्य लाभ करून घेण्यासाठी करता येतो. यालाच एकात्मिक योग पद्धती असं म्हणतात. या पुस्तिकेत आपण आपलं विवेचन फक्त डोळ्यांच्या संदर्भातच सीमित करणार आहोत. काही स्फुट सूचना. चष्मा आवश्यक तेवढाच वापरा, अन्यथा डोळ्यांना तशीच सवय लागते. काम करीत असताना अधूनमधून शिथिलीकरण करून डोळ्यांना विश्रांती द्या. सूर्य क्षितिजाच्या पूर्ण वर आल्यावर त्याच्याकडे बघून त्राटक करा. पुस्तके फार जवळ धरू नका. प्रवासात वा झोपून वाचू नका. असमतोल आहाराचा परिणाम आरोग्यावर होतो. डोळ्यांचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी कमीत कमी शिजवलेले पदार्थ खा. आहारात फळभाज्या, कच्च्या पालेभाज्या, फळं, कोशिंबिरी, मोड आलेल्या कडधान्याच्या उसळी यांचा अधिक समावेश करा. पिष्टमय पदार्थ कमी खा. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.